तर मित्रांनो, आपण सोळाचे पाणी झालेले ठिकाण, श्री संत जनाबाई भेट दिलेली जागा हे आता पाहणार आहोत आणि याच्याबद्दलची माहिती सुद्धा घेणार आहोत। हे काय सांगा काका? हे पांडुरंगाचा पाऊल आहे। एक गयला एक पंढरपूरमध्ये आहे विष्णुपदावरती। जनाबाईला भेट दिली जागा ती ही हे ठिकाण, सोळाचं पाणी झालेलं हे ठिकाण आहे आणि ही जनाबाईची मूर्ती आहे आतमध्ये। हे आता आपण जनाबाईची मूर्ती पाहणार आहोत, तुम्ही बघू शकता। हे आहे जनाबाईंची मूर्ती या ठिकाणी, तुम्ही बघू शकता। श्री संत जनाबाई, संत जनाबाईंची ही मूर्ती, हे मंदिर आहे। तर आता आपण हे बघू शकता पुन्हा एकदा। अशा पद्धतीनं हे पंढरपूर तीर्थक्षेत्र आपण पाहत आहोत। आपलं नाव सांगाय काका? भारत पाटील। तर हे भारत पाटील काका या ठिकाणची आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत। मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल। हे काय आहे या ठिकाणी? ही गंगू काका शिरवळकर महाराज यांची समाधी आहे। धोंडोपंत दादाजी गुरु। तर मित्रांनो, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। ह्या अशा पद्धतीनं आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळणार आहेत। हे बघू शकता, हे आहे चंद्रभागा नदी, तुम्ही बघू शकता। खूप असं मनाला बरं वाटतं पंढरपूरमध्ये। ही भीमा अली चंद्रभागा, जी चंद्राजी कोर झाली चंद्रभागा, हे दिसते महिला चंद्रभागा असं संतांनी उपमा दिलेली आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे चंद्रासारखा आकार आहे ह्या नदीचा, म्हणून ह्या नदीला चंद्रभागा असं म्हटलं जातं। चंद्रभागा स्वरूप ह्या ठिकाणी एक हे मंदिर आहे, ह्याची आपण माहिती घेणार आहोत। बघू शकता आपण, हे नारद मुनीचे मंदिर आहे। हे पक्षी चाललेले आहेत, बघू शकता आपण। हे बघा, श्री विष्णू पदमंदिर या ठिकाणी आपण बघू शकता। हे खूप असं छान वाटतं या ठिकाणी, बघू शकता आपण। हे गोपाळकृष्णाची पाऊल आहेत, गाय राखलेली जागा ही बाळगोपाळाने। हे स्वयंभू पावलं आहेत, कोणी न बनवलेली अशी स्वयंभू पावलं आहेत। हे पुरी सगळी खडकावरती होती खाली, मग दर्शनासाठी लोकांना वरती आणून ठेवलेले आहे मंदिरामध्ये। मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही हे पावलं बघू शकता। तेवढं भिक्षुष्म रूप घेऊ शकत होते पांडुरंग। गायीची खोर आहे ती, वासराची खोर आहे, गाय वासराची। हे पाऊल, हे पाऊल आहे असा याचा आकार आहे। हे गाईचं खोर आहे, गाईचं, हे गाईचं खोर आहे, पक्ष्याने असं केलेलं आहे। हे बघा, पक्षीसुद्धा राहते तिथं व्यवस्थित। हे वाळूमध्ये बनवलेलं आहे ना, चिखल, चिकलमाती, चिकल आणि माती, नदीतल्या पात्रातली चिकलमाती आणून बनवलेलं आहे पक्ष्याने। फार सुंदर आहे। हे पावलं आहेत या ठिकाणी, बघू शकता। खूप काही असं ह्या ठिकाणी बघण्याजोगं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता। हे गाईचे पायाचे ठसे बघू शकता आपण।
हे या ठिकाणी एक मूर्ती आहे, हे विष्णूची मूर्ती आहे, बघू शकता आपण। तर अजून आपण माहिती घेणार आहोत या ठिकाणी, हे बघू शकता, हे विष्णूचे समचरण म्हणजे पांडुरंगाचे समचरण आहे। हा कृष्णाचा पाऊल आहे तसा, एक अर्धा एक पूर्ण। हे कृष्णाची बासरी आहे, ही काठी टेकवली जागा आहे कृष्णाने गाई राखताना, आणि हे दही खाला खाण्याची कटोरी आहे, हे गायीचे खोर आहेत चार बाजूच्या, हे बघू शकता, हे गायीचे खोर आहेत। आणि असा दीडका पाऊल म्हणजे अर्धा पूर्ण अर्धा पूर्ण अर्धा असा असा एवढा ह्याची मूर्ती आहे अशा पद्धतीने। एक अर्धा एक पूर्ण तुम्ही या ठिकाणी बघू शकता। अशा पद्धतीनं एक पाय उभा आणि एक पाय अर्धा पाऊल अर्धा पाऊल दीडका पाऊल म्हणून दीडका म्हणतो त्याला दीडका पाऊल तुम्ही बघू शकता। ही विष्णूची समचरणाची, ही आहे विष्णूची समचरण, दोन पाऊल दगडामध्येच कोरलेले आहेत सर्व मूर्ती आपण बघू शकता। आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।